नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. फोटोग्राफरातर्फेन बेंगळूर चलो. शिर्शी जिल्हा आणि बनवासी तालुका जाय म्हण आग्रह. कारवारात 70% शेता जमीन बंजर. आता गव्हर्नमेंट शाळा बिन हायटेक जाती असा. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 208 कोरोना पॉझिटिव्ह. आता सविस्तर खबरो. कोरोना लागून संकटा पडील फोटोग्राफराक सहाय्य दिवू जाय म्हण आग्रह करून उत्तर कन्नडा जिल्हा कारवारात आज जिल्हा फोटोग्राफर संघान याचिका दिली. फोटोग्राफर संघान कारवार शहरात मिरवणूक काढून डीसी ऑफिसाकडे येऊन याचिका दिली आणि पत्रकार भवनात पत्रकार परिषद घेतली. फोटोग्राफरांनी सांगले की उत्तर कन्नडा जिल्ह्यात कोविड लॉकडाऊनला लागून आणि पूर येऊन घेऊन फोटोग्राफर खाली बसून असतात. असंघटित कामगार क्षेत्राचे 42 वर्गाचे फोटोग्राफराक कामगार संघटनाचे अनेक योजना आणि स्मार्ट कार्ड तसेच बाकीची मागणी जी असा ती सरकारा मुखार दवरून जाता तितली बेगी मागणी पूर्ण जाऊ जाय. ना जाल्यार ऑक्टोबर 1 तारखेक बेंगळूर चलो आंदोलन करतले म्हण जिल्हाधिकारी मुखेन मुख्यमंत्री येडियुरप्पाक याचिका दिली. शिर्शी जिल्हा आणि बनवासी तालुका जाऊ जाय म्हण आग्रह. शिर्शी अलग जिल्हा आणि बनवासी नवीन तालुका म्हण सरकारान घोषणा करता म्हटल्यान शिर्शी जिल्हा होराट समिती आंदोलन करते रावतले म्हण होराट समिती अध्यक्ष उपेंद्र पै यांनी सांगले. तालुक्याच्या बनवासी पट्टण पंचायत सर्कलाकडे बुधवार दिवस शिर्शी जिल्हा बनवासी तालुका जाऊ जाय म्हण आग्रह करून त्यांनी सांगले. नोव्हेंबर 1 तारखे भितर आमगेली मागणी सरकारान पूर्ण करून जाल्यान नोव्हेंबर 1 तारखेक आम्ही राज्योत्सवा बदली काला दिवस बनयतले म्हण त्यांनी सांगले. जिल्ह्या भितर पावस कमी जाऊ लागला आणि शेतकरी लोकांनी शेत कापच्याक सुरुवात केला. गेल्या 15 दिवसाकडे भारी प्रमाणात पावस पडून उदक पुरा शेतात उतरून पीक नष्ट झाले. ह्याचबद्दल कृषी अधिकारी माहिती संग्रह करते असा. गेल्या 1 आठवड्याच्यान पावस कमी झाल्या निमित्ती शेतकरी लोकांनी त्यांच्या शेतात काम करच्याक सुरुवात केला. शेतकरी शेत कापून घेऊन भात काढू लागलात. शेतकरी लोकांक पावसानूच न्ही तर वन्य प्राण्या लागून बिन खूप त्रास जाते असा. कारवारात 70% शेतात जमीन बंजर पडील असा. काम करच्या शेतात कामगार नाशिल्ले निमित्ती काही शेतकरी शेताचं काम करच्याक फाटी येतात. सध्या कोरोना लागून काही युवक गावा आयिल्ले असतात. त्याक लागून खेडेगावात शेती करचे काही प्रमाण वाढील दिसून येतात. जर युवकांनी शेतात काम करचे मनार घ्यायला कारवारात बंजर पडील शेतात परत पीक काढू शकता. ಹೌದು. कारवारात कुंठी महामाई देवळा लागी सरकारी वरिष्ठ प्राथमिक शाळेची जीर्ण इमारत मोड 2.5 करोड रुपयाची नवीन इमारत निर्माण करचे काम इलेक्ट्रॉनिक लिमिटेड कंपनीन हाती घेईल असा. तळ मजला आणि इमारतीच्या पहिल्या मजल्यावर 7 वर्ग खोली, 1 मुख्याध्यापकाली खोली, हॉल, जेवणाची खोली, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र शौचालय या प्रकार पुरेशी सुविधा असलेली हायटेक इमारत तयार जाते असा. आणि या शाळेत विद्यार्थ्यांसाठी खास फर्निचराची बिन व्यवस्था उरतली. आज उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 208 कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. कारवारात 38, अंकोला 12, कुमटा 45, होन्नावर 12, भटकळ 26, शिर्शी 39, सिद्धापूर 8, येल्लापूर 22, मुणगोड 10 आणि हळ्याळात 16 कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. तसेच आज 300 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले. आज कुमटा 1, भटकळ 1 आणि हळ्याळा भितर 1 असे 3 लोकांले मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 129 लोकांले मरण झाले. 1159 लोक विविध हॉस्पिटलात उपचार घेते असतात आणि 895 लोक होम आयसोलेशनात उपचार घेते असतात.
आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 8,797 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले. तसेच आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 10,980 कोरोना पॉझिटिव्ह मिळेल असतात. इथल्यान कारवार कोकणी बातमीपत्र हांगाच सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.